मावळचे लोकसभेचे नव्या उमेदवार संजोग वाघेरे यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरेंची सभा आहे, जाऊया सभेत. मांडीला मांडी लावून बसलात म्हणजे तुम्ही सुद्धा त्यांच्या बरोबर शहीदांचा अपमान, शहीद परिवाराचा अपमान केला आहे की नाही हे उद्या जेव्हा मुंबईत याल तेव्हा सगळ्या महाराष्ट्राला सांगा. का घेतलं तुम्ही अशोक चव्हाण? हे सगळे जे काय आहेत भ्रष्टाचारी, म्हणून मी म्हटलं ना मै अकेला सप्पे भारी सोबत सगळे भ्रष्टाचारी. ही अशी सगळी भ्रष्ट जनता पार्टी, भाकड जनता पार्टी, कमळाबाई. आम्ही म्हणे बाळासाहेबांचे विचार सोडले, आम्ही बाळासाहेबांचे विचार सोडले, आम्ही बाळासाहेबांचे. अहो मोदीजी बाळासाहेब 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 ते तुमच्या वर्गात होते. हा हिंदू हृदय सम्राट म्हणा, पहिल्या प्रथम हिंदू हृदय सम्राट. हे भाग्य तुम्हाला कधी मिळणार नाहीये, कारण स्वतः पदव्या लावून अंधभक्तांकडनं म्हणून घेणं हे अशी बाळासाहेबांची सवय नव्हती. जनतेने दिलेली त्यांना ती एक उपाधी होती. म्हणून एकमेव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. आणि आता जे काही चाललंय तुम्ही माझ्याकडनं गद्दारी करून घेऊन हेच झालं. या गद्दारीचे सूत्रधार मोदी आणि शाह आहेत हे म्हणून मी मिंदेना धन्यवाद देतो की त्यांनी कोर्टाच्या आधी जाहीर सभेमध्येच ती कबुली देऊन टाकली. या कटाचे सूत्रधार मोदीजी आणि शहा त्यांनी का आपलं सरकार पाडलं, महाविकास आघाडीचं सरकार का पाडलं? कारण आपलं सरकार होतं तेव्हा महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने बघण्याची कोणाची हिंमत नसती. जर कोणी हिंमत केली असती ना तर कोणी असता महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने बघणारा कोणी असता त्याचे डोळे हातात काढून त्याच्या दिले असते मी. पण आताची जी काही फेकड लोक गेलेत और डोळ्यात डोळे घालून बघण्याची हिंमत नाही. संपूर्ण महाराष्ट्र लुटला जातोय. म्हणजे ज्या शिवछत्रपतीने स्वराज्यासाठी तुरत लुटली होती तो छत्रपतींचा महाराष्ट्र सुरतेचे दोन लोक दिवसा ढवळ्या लुटतायत आणि हे मिंदे शेपट्या हलवत तिकडे लाचारी करतात.